आमच्या आजा पंजापासून या राजाकडे काम केला. त्या केळीच्या बाटाक पाणी देतोय असा न्हय, केळीचा रक्षणही करतोय. केळीत न्हय आंबे फणस सागळा कायता असा, पण आमका खाव घेईना ना. कित्याक तर महाराजांच्या सेवकांची आमच्या नजर असा. हे काय दितं त्यावर आमचं पोट भरता. काय करतलो आता ह्या बागेत चोर सवाकले, चोर येऊन या केळीचे घड घेऊन जातात, आंबे घेऊन जातात, फळं घेऊन जातात. पुन्हा राजाला आमच्या आळ घेता, पण करतलंय काय? मी फाटे घेतोय, पाणी देतोय, संध्याकाळी घरात जातोय, चोर येऊन बागेतला सगळा घेऊन जातो, पण आज सोडूच आहे ना.